हॅलो, आज आपण माझ्या दुसऱ्या पेंटिंगबद्दल बोलणार आहोत. हे जे पेंटिंग तुम्ही बघता आहात ते ब्ल्यू कलर आणि ब्लॅक कलरचं आहे, तर ते करताना मी इतका अस्वस्थ झालो होतो की मला कुठलंही काम येत नाही हे मलाच कळायला होतं. म्हणजे आपण का चित्रकार झालो, आपण कशासाठी हे करतो, हे सगळं मी स्वतः स्वतःला विचारत होतो. आणि ते करताना समोर फक्त कोरा कॅनव्हास होता आणि असे 2-3 तास बसल्यानंतर अचानक मला असं वाटलं की एखादा काळा कलर घ्यावा आणि कॅनव्हासला फासून टाकावा. आणि एक खरोखरच मी ट्यूब घेऊन या पद्धतीने याच्यात फिरवून घेतली. फिरवून घेतल्या घेतल्या जे काही आकार उकार माझ्या हातातून आपोआप आले ते मी विचारपूर्वक केलेले नव्हते, पण ते जे आपोआप आले त्याच्यावर मग माझं मन जरा स्थिर झालं की आता याच्यातून आपल्याला काय पुढे जाता येईल. आणि हातात जो ब्लू कलर आणि ग्रे कलर आला त्याची मांडणी झाल्यानंतर हे पेंटिंग अक्षरशः 8 मिनिटात पूर्ण झालं. पण असं पेंटिंग झालेलं आपल्याला जे दिसतं किंवा आपण जे करतो तसं लोकांना दिसतं का, तर तसं नाही आहे. US मधला एक जो क्युरेटर होता त्याने ज्याला एका ॲबस्ट्रॅक्ट आर्ट ग्रुपवर हे पेंटिंग बघितलं त्याला तो म्हणला की हे पेंटिंग मला माहीत नाही पुरुषाने केले किंवा स्त्रीने केले, पण मी खात्रीने सांगू शकतो पुरुषाने केले. आणि त्यांनी या पेंटिंगचं वर्णन असं केलं की एखादा माणूस आपल्या कार्यालयात खूप कामानिमित्त फोनला गेलेला आहे आणि बाहेर सगळं एक ऑक्सिजन या ब्लू कलरचा दिसतोय, हा ऑक्सिजन भरलेला आहे बाहेर रूमच्या आणि त्याला तो ऑक्सिजन घ्यायचा आहे पण तो कोंडून बसलेला आहे, असं पेंटिंगचं त्यांनी विश्लेषण केलं. आता हे विश्लेषण माझ्या डोक्यात कधीच नव्हतं, पण आपण सुद्धा याच पद्धतीने पेंटिंग वेगवेगळ्या रीतीने बघून आपल्या स्वतःच्या संस्काराने त्याचं विश्लेषण करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. आपण उद्या आता पुढच्या पेंटिंगमध्ये जाऊ.